अल्पसंख्याक वस्त्यांची आज दयनीय अवस्था आहे, इथं सुधारणा घडवण्यासाठी राखीव निधी मिळावा अशी मागणी एमआयएमचे गटनेते रियाज खरादी यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. एमआयएमचे गटनेते रियाज खरादी यांनी पालिका आयुक्त पी शिवशंकर यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. ज्याप्रमाणे दलित वस्ती सुधारणेसाठी स्वतंत्र निधीची तरतूद होते, त्याच धर्तीवर अल्पसंख्याक समाजाच्या वस्त्यांसाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी रियाज खरादी यांनी केली आहे. आजच्या घडीला अल्पसंख्याक समाज राहत असलेल्या परिसराची दयनीय अवस्था झाली असून पायाभूत सुविधांची वानवा आहे. ही स्थिती सुधारण्यासाठी स्वतंत्र निधी मिळावा अशी मागणी आपल्या निवेदनाद्वारे गटनेते रियाज खरादी यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. दलित वस्त्यांच्या विकासासाठी जे निधी आहे त्यांच्यावर आम्ही खूप भाष्य केले, त्यांना सपोर्ट केले, परंतु एकही नगरसेवकांनी अल्पसंख्याक विकास निधी बाबत कधीच बोलणार नाही. 5 वर्ष झाले अल्पसंख्याक विकास निधी आलेली नाही आहे आणि अल्पसंख्याक वस्त्यांची हाल असं झालेली आहे की त्यांचा दलित वस्तीपेक्षा खराब हाल झालेला आहे. 60-60 वर्ष झाले ड्रेनेज लाईन चेंज केलेली नाही. मुख्य रस्त्यावर 6 इंची ड्रेनेज लाईन आहे आणि अंतर्गत रस्ते आणि अंतर्गत ड्रेनेज पाण्याची पाईपलाईन हे सर्व अत्यंत खराब झालेले आहे. तर आमची अशी मागणी आहे की सोलापूर महानगरपालिकेमध्ये जसं महिला बालकल्याणला राखीव बजेट आहे, दलित वस्तीसाठी राखीव बजेट आहे, तसंच अल्पसंख्याकांच्या वस्त्यांसाठी भी राखीव बजेट ठेवण्यात यावं असं आमच्या आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.